नमस्कार, मी श्रावणी कदम, पुणे दर्पण न्यूज मध्ये आपले स्वागत। सर्वप्रथम एक नजर हेडलाइन्स वर। पालिकेच्या स्थायी समितीत नवीन 8 सदस्यांची निवड, विद्यमान अध्यक्ष हेमंत रासने यांची फेरनिवड। जम्मू काश्मीरच्या डोडा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर सागर डोईफोडे यांनी साधला पुणेकरांशी संवाद। गुरु तेग बहादूरजी यांच्या 400व्या जयंती वर्षानिमित्त जगभरात राबवणार विविध कार्यक्रम, संजय नहार यांची माहिती। आणि निम्म्या पुणेकरांवर वाहतूक नियम भंगाचा एक तरी गुन्हा। पुणे महापालिकेत स्थायीच्या 8 सदस्यांची मुदत संपली होती, त्यावर नव्याने 8 सदस्यांच्या नावाची घोषणा आज करण्यात आली। विद्यमान अध्यक्ष हेमंत रासने यांची फेरनिवड करण्यात आली आहे। स्थायी समितीच्या रिक्त झालेल्या जागांवर भाजपने स्थायी समिती सदस्य म्हणून हेमंत रासने, राहुल भंडारे, मनीषा कदम, महेश वाबळे, राजाभाऊ लायगुडे आणि अर्चना पाटील यांची नियुक्ती केली आहे। स्थायी समितीचे विद्यमान अध्यक्ष हेमंत रासने यांना पूर्ण स्थायी समितीवर संधी मिळाली आहे। महेश वाबळे काँग्रेसमधून गेल्या निवडणुकीत भाजपामध्ये आलेले आहेत, त्यांना पक्षाने अखेरीस संधी दिली आहे। तर भंडारे, लायगुडे, अर्चना पाटील हे काकडे यांचे कट्टर समर्थक मानले जातात। राष्ट्रवादीच्या वतीने सुनील गायकवाड आणि प्रदीप गायकवाड यांना संधी देण्यात आली आहे। याशिवाय शिक्षण समितीवर देखील आज सदस्यांची निवड करण्यात आली। महापालिकेच्या ऑनलाईन मुख्य सभेत या निवडी घोषित करून सभा तहकूब करण्यात आली। शिक्षण समितीवर मंजुश्री खर्डेकर, अल्पना वरपे, सुभाष जगताप, बाबूराव चांदेरे, अविनाश बागवे, प्राची अल्लाट, लता दाहेरकर, राजश्री काळे, सुमन पठारे, मारुती तुपे, वर्षा साठे, कालिंदा पुंडे, मुक्ता जगताप आदींची निवड करण्यात आली आहे। जम्मू काश्मीर मध्ये लागू असलेले 370वे कलम रद्द केल्यानंतर जम्मू काश्मीर राज्यातील डोडा जिल्ह्यात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला नाही, समाजात तेढ निर्माण होईल अशी कोणतीही घटना घडली नाही आणि विशेष म्हणजे जिल्हा परिषदेच्या निवडणुकांमध्ये येथील 70% जनतेने सहभाग नोंदवला, या दोन घटनाच येथील लोक कशा पद्धतीने आणि काय विचार करतात याचं द्योतक आहे, असे मत डोडा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आणि मूळचे पुणेकर असलेले डॉक्टर सागर डोईफोडे यांनी व्यक्त केले। आम्ही पुणेकरांनी प्रा फाउंडेशनच्या वतीने डॉक्टर डोईफोडे यांच्याशी मुक्त संवादाचे आयोजन करण्यात आले होते, त्यावेळी ते बोलत होते। प्रा फाउंडेशनच्या संचालिका डॉक्टर प्राजक्ता कोळपकर यांनी त्यांची मुलाखत घेतली। यावेळी आम्ही पुणेकरचे हेमंत जाधव उपस्थित होते। डॉक्टर डोईफोडे यांनी डोडा जिल्ह्यात ते जिल्हाधिकारी म्हणून रुजू झाल्यानंतर त्यांनी तेथील जनतेला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी केलेल्या कामांची आणि योजनांची माहिती दिली। तसेच उपस्थित असलेल्या UPSC आणि MPSC परीक्षांचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांनाही मार्गदर्शन केले। डॉक्टर डोईफोडे म्हणाले, काश्मीरमध्ये पोस्टिंग झाल्यानंतर आनंद झाला, परंतु आव्हानेही तेवढीच होती, त्या आव्हानांनुसार काम केले। उरीमध्ये काम करताना व्यापार आणि प्रवासी सेवा या दोन गोष्टींची जबाबदारी होती। व्यापाराचा वापर देशविघातक शक्तींसाठी होऊ नये याकरता जास्त काम केले। तसेच उरीतील जनतेला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी 1.5 वर्षात 60-70 पब्लिक दरबार घेतले, असेही त्यांनी सांगितले। ते पुढे म्हणाले, काश्मीरबद्दल आपण एकाच दृष्टिकोनातून बघतो, परंतु येथील जनता अजूनही अनेक गोष्टींपासून वंचित आहे। येथील दुर्गम भागात ई गव्हर्नन्स, शाळांमध्ये बदल, शिक्षण क्षेत्रात बदल घडवून आणण्याची आवश्यकता आहे। दरम्यान आपण गेल्यानंतर शाळांमधील शिक्षणाचा दर्जा कसा वाढवता येईल याचा विचार करून 1200 शाळांचा डाटाबेस तयार केला आणि त्यासाठी 100 मुद्दे काढले, ते अंमलात आणणाऱ्या शाळांना A-E ग्रेड दिली आणि शाळांमध्ये शिक्षणाचा दर्जा उंचवण्यासाठी स्पर्धा निर्माण केल्याचं त्यांनी सांगितलं। प्रशासकीय सेवेत आपण आपले करिअर करण्यासाठी जातो, परंतु ते साध्य झाल्यावर आपला उपयोग समाजासाठी झाला पाहिजेत आणि त्यासाठी काश्मीर तर आहेच, परंतु इतर क्षेत्रातही काम केले पाहिजेत, असा सल्ला त्यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना दिला। तुम्ही नागालँडला गेला तर नागामी शिकावी लागेल, तुम्ही तामिळनाडूमध्ये गेला तर तामिळ शिकावी लागेल, त्यामुळे भाषा ही जास्तीत जास्त भाषा शिकणं एखाद्या पर्सनॅलिटीचं मला वाटतं की इट इज अ गुड इंडिकेटर ऑफ अ पर्सनॅलिटी। सो तो प्रयत्न नक्कीच केला पाहिजे। इंग्लिश सुधारण्याचा प्रयत्न जर तुम्हाला करायचा असेल तर नक्की करावा आणि ते खूप अतिशय सोपं आहे। इंग्लिश इज वन ऑफ द इझिएस्ट लँग्वेजेस इन दी वर्ल्ड, सगळ्यात सोप्या लँग्वेजेसपैकी एक आहे ती। मराठी त्याच्या तुलनेने खूप जास्त अवघड आहे। सो ती तयारी नक्कीच करावी आणि पण तरीसुद्धा पेपर्स तुम्ही इंग्लिशमधून, पेपर्स तुम्ही मराठीतून लिहिले काही प्रॉब्लेम नाही आहे, त्याचे चेक करण्याची त्याची प्रक्रिया ते पूर्णपणे इट इज अ गुड प्रोसेस, सो नथिंग विल विथहोल्ड यू बॅक, कुठलीही गोष्ट तुम्हाला मागे खेचणार नाही आहेत। इंटरव्ह्यूमध्ये सुद्धा इंटरव्ह्यू तुमचा मराठीतूनच होऊ शकतो, पण चांगलं आहे जर आपल्याला इंग्लिशचे काही गोष्टी जर आपल्याला बोलता आल्या, एक्सप्रेस करता आल्या। सो कारण ट्रान्सलेटर शेवटी कसा एक्सप्लेन करेल, इज अ थर्ड पार्टी, तुम्ही डायरेक्ट ज्या गोष्टी एक्सप्लेन करू शकता, बॉडी लँग्वेज जी तुमची असेल ती ट्रान्सलेटर बॉडी लँग्वेज एक्सप्रेस करू शकत नाही। कधी कधी काय असतं की
शब्द वेगळे असतात आणि भावना त्याच्यामागची जी आहे ती वेगळी असते. भावना कदाचित वेगळी असते पण शब्द तुम्ही जे आहेत ते योग्य निवडलेले नसतात. मग ट्रान्सलेटरनी समजा तर ट्रान्सलेशन त्याच्या पद्धतीने केलं तर कदाचित तुमची त्याच्यामध्ये प्रॉब्लेम होऊ शकतो. म्हणून समजा ट्रान्सलेशननी चुकीचं काही केलं तर आपल्याला ते करेक्ट करता तरी यावं, अशा काही गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. दोन तीन आय होप आय हॅव आन्सर्ड युअर क्वेश्चन. आपल्या सर्वांना माहिती आहे की मागच्या 2 वर्षापासून जम्मू काश्मीरमध्ये पंचायत राज संस्था आणि ग्रासरूट डेमोक्रेसी यांना कशा पद्धतीने त्यांचं बळकटीकरण करता येईल ह्याच्या याच्यावरती खूप मोठ्या प्रमाणावर प्रयत्न सुरू आहेत. आणि आज मला सांगायला आनंदसुद्धा होतो आहे की पूर्ण त्रिस्तरीय पंचायत राज संस्था जम्मू काश्मीरमध्ये मागच्या 2 वर्षात सेट झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये ग्रामपंचायतीच्या निवडणुका पहिल्या लेवलला घेण्यात आल्या, त्याच्यानंतर मग BDC ज्याला ब्लॉक डेव्हलपमेंट चेअरपर्सन्स आपण म्हणतो, काउन्सिल्स आपण म्हणतो, पंचायत समिती आपली जशी असेल त्या त्या निवडणुका घेण्यात आल्या. आणि आत्ता ज्या आहेत त्या डिस्ट्रिक्ट डेव्हलपमेंट काउन्सिल जिल्हा विकास परिषद म्हणजे जिल्हा परिषद आपले जे आहे तर त्या निवडणुका घेण्यात आल्या. आणि पूर्ण त्रिस्तरीय जी आहे ती पंचायत राज संस्था जम्मू काश्मीरमध्ये आता उदयास आलेली आहे. अनुभव जो DDC इलेक्शन्सचा होता, जो जिल्हा परिषदच्या रिसेंट मोस्ट निवडणुका झाल्या आपल्या, त्याच्यामध्ये एक खूप चांगलं इंडिकेटर बघायला मिळालं की पार्टिसिपेशन जे लोकांचं आहे ते खूप मोठ्या प्रमाणावर दिसलं आपल्याला. की त्याला आपल्या सर्वांना माहिती आहे की 370 पार्श्वभूमी होती आणि मग समाजामध्ये तो जो चेंज आहे तो कितपत स्वीकारला गेलेला आहे ह्याच्याबद्दल जे आहे ते आपल्या मनात प्रश्न कदाचित असू शकतात. आणि मग त्या पार्श्वभूमीवर या निवडणुका झालेल्या होत्या आणि त्या निवडणुका ज्या आहेत त्या खूप पीसफुली पार पडल्या. त्याच्यामध्ये कुठल्याही व्हायलन्सच्या घटना वगैरे समोर आल्या नाहीत आणि पार्टिसिपेशन खूप मोठ्या प्रमाणावर होतं. डोडासारख्या जिल्ह्यामध्ये ॲव्हरेजली 65-70% वोटिंग हे जिल्हा परिषदेच्या निवडणुकांमध्ये झालेलं होतं आणि कॉम्पिटिटिव्हली त्या लढल्यासुद्धा गेल्या. आपल्या सर्वांना माहिती आहे की पॉलिटिकल पार्टीज ज्या सगळ्या होत्या त्यांनी पार्टिसिपेट त्या पूर्ण प्रोसेसमध्ये केलेलं होतं. कॅन्डिडेट्स आपले जे आहेत ते उभे केलेले होते आणि व्हेरी कॉम्पिटिटिव्हली इट हॅज बीन फॉट. सो ते एक चित्र होतं खूप पीसफुल पद्धतीने ज्या पद्धतीने हाताळल्या गेल्या. मला वाटतं हा अनुभवाचा ॲस्पेक्ट जो आहे तो सर्वात जास्त महत्त्वाचा. गुरु तेग बहादूरजी यांच्या 400व्या जयंती वर्षानिमित्त जगभर विविध उपक्रम राबवण्यात येणार असल्याची माहिती सहरस संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संजय नहार यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. सरहद संस्थेचे संजय नहार यांनी पत्रकार परिषदेत याबाबत माहिती दिली. यावेळी संतसिंग मोखा, सुरेंद्र वधवा, चरणजित सिंग सहानी, RPS सहगल, भारत देसरडा आदी उपस्थित होते. सरहद संस्थेनेही याबाबत 2 वर्षात अनेक उपक्रम राबवले आहेत. आता यात जगभरातून विविध सूचना येत असल्याने व संस्थेच्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन घुमान तसेच विश्व पंजाबी साहित्य संमेलन पुणेच्या आयोजनानंतर गुरु तेग बहादूरजी यांनी काश्मीरी पंडितांसाठी तसेच मानवतेसाठी केलेल्या बलिदानाचे स्मरण करण्यासाठी सरहद संस्थेने राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर विविध उपक्रम राबवण्यासाठी गुरु तेग बहादूरजी यांचे 400वे प्रकाशवर्ष समितीची स्थापना करण्याचे ठरवले आहे. या समितीत जगभरातील सर्व महत्त्वाच्या देशातील तसेच भारतातील सर्व राज्यांचे प्रतिनिधी असणार असून यासाठी अनेकांनी मान्यता दिली आहे. जगातील 400 व्यक्तींना गुरु तेग बहादूरजी मानवता पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे. त्याचवेळी ज्या भागातील पंडित गुरुजींकडे मदतीसाठी आले होते त्या मटन या काश्मीरमधील भागात गुरु तेग बहादूर फुटबॉल करंडकच्या स्पर्धांचे आयोजन, पुणे काश्मीर गुरु तेग बहादूर करंडक क्रिकेट स्पर्धा, पुस्तक कॉपी टेबल बुक तसेच कॅलेंडर प्रकाशन, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय वेबिनार तसेच गुरुद्वारा गुरु नानक दरबार पुणे येथे पंजाब विद्यापीठाच्या सहकार्याने परिसंवाद, त्यात महाराष्ट्रातील काश्मीरी पंडितांचाही समावेश असणार आहे. याशिवाय नाटक, बॅले आणि मॅरेथॉन स्पर्धांचंही आयोजन करण्यात येणार असल्याचं संजय नहार यांनी सांगितलं. गुरु तेग बहादूर जी यांचं भारतीय जीवनामध्ये एक अनन्य साधारण स्थान आहे. जेव्हा मुघलांचं खूप मोठं आक्रमण झालेलं होतं त्या काळात काश्मीरी पंडितांसाठी किंवा हिंदू धर्मासाठी किंवा भारतीय लोकांसाठी त्यांनी स्वतःचं बलिदान केलं. त्यांच्या जन्माला यंदा 400 वर्ष पूर्ण होत आहेत. तर गेली 2 वर्षापासून आम्ही छोटे प्रयत्न करत होतो, म्हणजे काही म्युझिकल आम्ही त्यांची रचना केल्या, काश्मीरी पंडितांचा बॅले केलेला आहे, किंवा मागच्या वर्षी काही त्याच्यावर वृत्तपत्रात लेख, छोट्या पुस्तिकाही केलं होतं. आम्ही विश्व पंजाबी संमेलनाच्या आयोजनानंतर आणि मराठी साहित्य संमेलनाच्या आयोजनानंतर देशभरातनं असं एक वाटत होतं की कार्यक्रम सरकारने जाहीर केले, केंद्र सरकारने केले, पंजाब सरकारने केले,
आणि आता आज उद्या बहुतेक दिल्ली सरकार पण करेल. तर हे झाले सरकारी कार्यक्रम. पण अनेकांना असं वाटतं की सरकार सरकारच्या पातळीवर करेल, आपण एकत्रितपणे केलं पाहिजे. आणि म्हणून मोखासाहेब, चरण, सुरेंद्रजी सहगल साहेब यांनी विश्व पंजाबी संमेलनाचं जे आयोजन केलं होतं, मग सर्वांनी एकत्र येऊन असं ठरवलं की यावेळी मोठ्या प्रमाणात जगभर आपण हे कार्यक्रम करायचे. मग त्याच्यामध्ये जिथून गुरु तेग बहादूरजींकडं काश्मीरी पंडित आले होते, ते मटन नावाचं गाव आहे काश्मीरमध्ये अनंतनाग जिल्ह्यात, तर त्या तिथं फुटबॉलच्या स्पर्धा, पुणे काश्मीर गुरु तेग बहादूर करंडक क्रिकेटच्या स्पर्धा, त्याचवेळी देशभरामध्ये 400 लोकांचा मानवता गुरु तेग बहादूरजी मानवता गौरव पुरस्कार देऊन, ज्यांनी मानवतेसाठी काम केलं त्यांचा सत्कार करण्यात येणार आहे. त्या 400 लोकांचं डॉक्युमेंटेशन करून कॉफी टेबल बुक काढण्यात येणार आहे. गुरु तेग बहादूरजींवर पुस्तकं आहेत. गुरु नानक दरबार गुरुद्वारा जे आहे तिथं पंजाब युनिव्हर्सिटीचे एक्स जसपाल सिंगजी आणि यांचं हे पण आहे, सेमिनार पण आहे, वेबिनार्स आहेत, पुस्तकांचं प्रकाशन आहे. विविध प्रकारे हे कार्यक्रम जगभर एक साधारण वर्षभर चालतो. याची साधारण पुढच्या महिन्यात सुरुवात होईल. एक 50 जणांची कमिटी करतोय आम्ही. त्या 50 जणांमध्ये देश विदेशातले अनेक महत्त्वाचे लोक आहेत, म्हणजे व्हाईस चान्सलर्स आहेत, एक्स मिनिस्टर्स आहेत, संपादक आहेत, पत्रकार आहेत. त्यात दुबई, कॅनडा, अमेरिकेपासून सर्व जगातले लोक याच्यामध्ये सहभागी करून 50 जणांची कमिटी साधारण पुढच्या 30 दिवसामध्ये तिथे आणणार. जिथं जिथं प्रेझेन्स आहे शिखांचं, मुख्यतः कॅनडामध्ये आहे, UK आहे, अमेरिकेमध्ये आहे, दुबईमध्ये आहे, सिंगापूरमध्ये आहे, बांगलादेशमध्ये आहे, जिथं आपल्याला शक्य आहे आणि कुठल्याही प्रकारचा नवीन वाद होणार नाही अशा सर्व ठिकाणी. गुरुद्वारा गुरुनानक दरबार पुणे कॅम्प आणि पुण्यातले सगळे गुरुद्वारा मिळून आम्ही पुण्यामध्ये एक मोठा प्रोग्राम करणार आहोत. कॅम्प गुरुद्वारामध्ये 30 एप्रिल आणि 1 मे आणि 2 मे, फ्रायडे सॅटर्डे संडे 3 दिवस सकाळ संध्याकाळ कीर्तन दरबार वगैरे होणार आहे. आणि एप्रिल महिन्यामध्ये आम्ही पुण्यातले 400 स्लममध्ये 1-7 तिथं आम्ही सगळ्या मुलांना तिथं जेवण देणार आहोत. म्हणजे 400वा त्यांचा प्रकाश पर्व आहे, त्या हिशोबाने 400च्या हिशोबाने आम्ही ते करणार आहोत. आणि बाकीचे जे प्रोग्राम्स आहेत ते गुरुद्वारा गुरुनानक दरबार आणि बाकी गुरुद्वारा मिळून आम्ही मीटिंग करून मोठ्या पदरवर आम्ही ते प्रोग्राम करणार आहोत. कारण गुरु तेग बहादूरजीने जे आपलं बलिदान दिलेलं आहे ते सगळ्यांना माहीत आहे की ते बलिदान दिला गेला आहे काश्मीरी पंडिताच्या बोलण्यावरून. तर पुण्यात काश्मीरी जे पंडित आहेत तेही आमच्या शहरात आणि आमच्याबरोबर मिळून एक मोठा प्रोग्राम तेही प्लॅन करतायत. आणि आम्ही सगळे मिळून संतसिंग मोखा यांच्या लीडरशिपमध्ये आम्ही करणार आहोत. पुणे शहराची साधारण लोकसंख्या 40 लाख असून पुणे शहर वाहतूक पोलिसांनी गेल्या वर्षी म्हणजेच 2020 वाहतूक नियमभंग केल्याप्रकरणी तब्बल 20,93,947 केसेस केल्या आहेत. याचा अर्थ सरासरी निम्म्या पुणेकरांवर वाहतूक नियमभंगाचा एक तरी गुन्हा दाखल झाला आहे. वाहतूक पोलिसांनी तब्बल 80,47,84,453 रुपयांचे दंडात्मक कारवाई केली आहे. त्यापैकी 77% पुणेकरांनी दंड भरलेला नाही. या दंड वसुलीसाठी आता वाहतूक विभागाकडून विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. या कारवाईमध्ये सर्वाधिक विना हेल्मेट कारवाई झाली असून जवळपास निम्म्या म्हणजे 10,80,902 केसेस या विना हेल्मेटच्या झाल्या आहेत. पोलिसांनी केलेल्या कारवाईपैकी केवळ 6,40,488 केसेसमध्ये 18,72,62,753 रुपयांची दंड वसुली झाली आहे. तर 14,53,455 केसेसची 61,75,21,700 रुपयांचा दंड थकित आहे. कोरोना काळात संचारबंदी असल्याने काही महिने CCTV कारवाई करण्यात येत नव्हती, त्यामुळे कारवाई कमी झाली आहे. कोरोना प्रादुर्भावाचा धोका लक्षात घेऊन वाहतूक पोलिसांनी दंड वसुलीसाठी सक्ती करण्यात येत नव्हती, तसेच दंडाची रक्कम रोख स्वीकारणे बंद केले होते, त्यामुळे दंड वसुली कमी झाली आहे. वाहतूक नियमभंगांची थकीत दंडाची वसुली करण्यासाठी दुपारी 3-5 या दरम्यान विशेष नाकाबंदीचे आयोजन करण्यात येत असून 1 नोव्हेंबर ते 28 जानेवारी दरम्यान 8,52,00,000 वसुली करण्यात आली आहे. नागरिकांनी वाहतूक नियमांचे पालन करावे यासाठी रस्ता सुरक्षा अभियानात विविध उपक्रमाद्वारे जनजागृती करण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे, अशी माहिती वाहतूक शाखेचे पोलीस उपायुक्त राहुल श्रीरामे यांनी दिली आहे.
गेल्या वर्षी 2020 आपण टोटल जवळपास 20,93,000 केसेस मोटर व्हेकलच्या केलेल्या आहेत. त्यामध्ये 80,47,00,000 एवढा दंड वसूल केलेला आहे. त्या दंडापैकी जवळपास 23% म्हणजे 18 कोटी दंड हा पेड आहे आणि 62 कोटी हा अनपेड आहे. म्हणजे अजून 77% लोकांनी अजून दंड भरलेला नाही. हा जो दंड भरण्यासाठी जो पेंडिंग ज्यांच्या वाहनावरती पेंडिंग फाईन्स आहेत तर त्याबाबत आपण एक विशेष पुणे ट्रॅफिक पोलीस नाकाबंदी आयोजित करतो आहोत की ज्यामध्ये जरी ते कोणी व्हेकल धारकाने वाहन चालकाने वाहनाचं नियमभंग जरी नसेल केला परंतु त्याच्या व्हेकलवरून आपल्या ज्या काही स्वाईप मशीन्स आहेत आपले ट्रॅफिक कर्मचारी यांच्याकडे तर त्या मशीनद्वारे त्याचा नंबर टाकला की त्याच्यावरती किती पेंडिंग फाईन आहे ते समजतं. त्याचबरोबर आणि मग त्यानंतर ते दंड भरण्याची कारवाई सुरू करता येते. मी असं आवाहन करेन नागरिकांना किंवा पुणेकरांना जर महाट्रॅफिक ॲप आपलं जे आहे त्या ॲपवरती पण आपण जर सपोज आपला गाडीचा नंबर टाकला तर त्यामध्ये सुद्धा आपल्या गाडीवरती किंवा किती वाहनावरती किती पेंडिंग फाईन आहे तर हो हा कळून येतो. ऑनलाईन भरण्याची सुविधा आहे त्या साईटवरती. तसेच आपण कोणत्याही ट्रॅफिक अंमलदार चौकामध्ये किंवा कुठल्याही डिव्हिजन ऑफिसला ट्रॅफिक डिव्हिजन ऑफिसला जाऊन आपलं जे काही आपला पेंडिंग फाईन असेल तर तो भरण्याची इच्छा असेल त्यावेळेस तर त्या ठिकाणी भरू शकता. जे जे फाईन ज्यांच्या ज्या वाहनावरती फाईन पेंडिंग आहेत अशा जे टॉपचे व्हेकल आहेत ज्यांच्यावरती जास्त वाहनांचे पेंडिंग आहेत तर अशा वाहनांवरती आपण ते त्यांचं लायसन्स निलंबित करण्याबाबतचे प्रस्ताव आपण RTO ऑफिसला पाठवलेले आहेत. त्याप्रमाणे RTO ऑफिस पुढचे त्यांचे जे काही प्रस्ताव आता जितके पाठवलेले आहेत त्याप्रमाणे वाहनांचे लायसन्स पण निलंबित करीत आहेत. आणखी वेगवेगळ्या उपाययोजना करून आपण हा थकीत दंड कसा वसूल होईल त्याबाबत प्रयत्न करीत आहोत. तरीही आपण सर्वांना आवाहन करतो की ते जे काही दंड थकीत दंड असतील ज्यांचे पेंडिंग व्हेकल पेंडिंग फाईन्स असतील व्हेकलवरती तर सर्वांनी जे मी आत्ता सांगितले त्या पर्यायांपैकी त्वरित दंड भरावा असं काही म्हणता येणार नाही. कम्पेरेटिवली काय आपण हे दुसऱ्या शहरांबरोबर किंवा दुसऱ्या कुठल्यावरती कम्पेअर केलेलं नाही आहे त्यामुळं पर्टिक्युलरली पुणे शहराचं जी काही 2020 जी फिगर आहे ती मी आपल्याला आत्ता सांगितलेली आहे की पुणे शहरामध्ये 2020 जे काही 80 कोटीपैकी 18 कोटी दंड पेड आहे आणि जो 62 कोटी आहे तर तो अनपेड आहे. यामध्ये आपण ही कारवाई करीत असताना ही दोन्ही प्रकारे कारवाई करतो. सध्या शहरामध्ये जवळपास 1341 CCTV कॅमेरे लागलेले आहेत चौकाचौकामध्ये. चौकामध्ये CCTV कॅमेऱ्याचं पूर्ण कंट्रोल रूममधून नियंत्रण केलं जातं आणि त्या ठिकाणी ज्यांनी हेल्मेट घातलेले नसेल झेब्रा क्रॉसिंग असेल लेन कटिंग असेल किंवा ट्रिपल सीट असेल असे जे CCTV जे नियमभंग करणारे लोक वाहनचालक आहेत तर त्यांच्यावरती आपण CCTV काम कारवाई करत आहोत. त्यामुळं असं नाही आहे की जरी सपोज ट्रॅफिक कर्मचारी नसेल चौकामध्ये तरी आपण नियमभंग करून पुढं जाऊ. तर सध्या कॅमेऱ्यां थ्रू आपल्या सर्वांवरती देखरेख आहे त्यामुळे जास्तीत जास्त नियमांचं पालन सर्वांनी करावं आणि त्याचबरोबर जे काही आपले मशीन ट्रॅफिक कर्मचारी ऑन रोड आहेत तर त्याच्या पण मशीन्स जे स्वाईप मशीन आहेत त्याच्याद्वारे पण आपण कारवाई करीत आहोत. ही पूर्ण वर्षाची आकडेवारी आहे January 1, 2020 ते December 31, 2020 कंपॅरेटिव्हली जर ही विचार केला आपण तर ही 2020 कारवाई ही कमी आहे. 2019 हाच जो दंड होता तो 109 कोटी पुण्यामध्ये झाला होता आणि त्या प्रमाणात त्याचं जे 25% आसपास त्याचे पेड आणि अनपेड हे प्रमाण होतं. तो लॉकडाऊनमुळं यावर्षी 109 कोटीवरनं 2019 2020 80,47,00,000 याच्यावरती आलेला आहे. आता वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पुणे दर्पण न्यूज. ज्ञान भास्कर एज्युकेशन सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड सदाशिवपेठ पुणे. JEE CET आणि NEET साठी विशेष मार्गदर्शन. 100% यशाची खात्री. उपयुक्त ऑनलाईन टेस्ट सिरीज. सोयीनुसार बॅचेस. संपर्क www.ज्ञानभास्कर.com आणि
94221 94001 किंवा 94220 63 933 वर। सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती पी बी सावंत यांचं सोमवारी सकाळी निधन झालं। आज त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले। सावंत यांच्या राहत्या घरी त्यांचा पार्थिव अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आले। राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी सावंत यांच्या राहत्या घरी आज सकाळी त्यांच्या अंतिम दर्शन घेतलं आणि सावंत कुटुंबांचं सांत्वन करत श्रद्धांजली वाहिली। सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती पी बी सावंत यांच्यावर पुण्यातील वैकुंठ स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले। पुण्यातील बाणेर येथील त्यांच्या घरी विविध मान्यवरांनी येऊन त्यांचं अंत्यदर्शन घेतलं। वयाच्या 91 वर्षी माजी न्यायमूर्ती पी बी सावंत यांनी राहत्या घरी अखेरचा श्वास घेतला। पी बी सावंत यांच्या अध्यक्षतेखाली पुण्यातील पहिली यलगार परिषद पार पडली होती। सावंत यांच्या निधनानंतर शरद पवार यांनी त्यांच्या अधिकृत फेसबुक पेजवर पी बी सावंत यांच्या निधनाने एक ज्ञाननिपुण आणि बुद्धिनिष्ठ व्यक्तिमत्व आपण गमावले आहे। अनेक महत्त्वपूर्ण खटल्यांचे निकाल देताना लोकशाहीत न्यायालयाची स्वायत्तता आपत्तीत राखण्यात मोलाचे योगदान त्यांनी दिल्याची प्रतिक्रिया नोंदवली आहे। याशिवाय एकीकडे एक माजी सरन्यायाधीश न्यायव्यवस्था जीर्ण झाल्याचे सांगत असताना पी बी सावंत यांचे महत्त्व आणखी ठळक होते। केवळ न्यायदानच नाही तर सामाजिक क्षेत्रातही शेवटच्या माणसासाठी हिरिरीने भूमिका मांडली। प्रकांड कायदे पंडित असूनही आपल्या विद्वत्तेचा लाभ सर्वसामान्यांना कसा होईल याची त्यांनी आयुष्यभर दक्षता घेतली। संविधानिक मूल्यांबाबत ते आग्रही होते। उपेक्षित व बहुजनांसाठी सार्वजनिक आयुष्यात बुद्धिनिष्ठ जागरूक नेतृत्व म्हणून सतत दिलासादायक भूमिकेतून ते कार्यरत राहिले। त्यांच्या कुटुंबियांप्रती सहवेदना भावपूर्ण श्रद्धांजली अशी प्रतिक्रिया शरद पवार यांनी फेसबुक पेजवर टाकली आहे। माजी न्यायमूर्ती पी बी सावंत यांचा जन्म 30 जून 1930 ला झाला। बॉम्बे युनिव्हर्सिटीमधून लॉची डिग्री घेतल्यानंतर सावंत यांनी सुरुवातीला मुंबई उच्च न्यायालयात आणि नंतर भारतीय सर्वोच्च न्यायालयात अधिवक्ता म्हणून सराव सुरू केला। 1973 त्यांची मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून नियुक्ती झाली। त्यांच्या उल्लेखनीय कामांपैकी एक म्हणजे एअर इंडिया विमान अपघाताची चौकशी। 1990 त्यांना सर्वोच्च न्यायालयात न्यायाधीश म्हणून नियुक्त केले गेले होते। यंदा कोरोनामुळे शालेय क्रीडा स्पर्धा होऊ शकल्या नाहीत, त्यामुळे इयत्ता 10वी आणि इयत्ता 12वीच्या क्रीडापटूंना हक्काच्या ग्रेस गुणांना मुकावे लागले आहे। त्यामुळे मागील वर्षाचे इयत्ता 9वी इयत्ता 11वी मधील शालेय क्रीडा स्पर्धेत विद्यार्थी प्रमाणपत्र ग्राह्य धरून यंदाच्या वर्षी त्यांना क्रीडा ग्रेस गुण देण्यात यावे अशी मागणी बाउंडलेस स्पोर्ट्स असोसिएशनचे लतेंद्र भिंगारे यांनी केली आहे। सध्या शालेय क्रीडापटूंचं यावर्षी कोरोनाच्या संसर्गजन्याने अतिशय नुकसान होतं आहे, परंतु ते नुकसान भरून काढण्याकरता सालाबादप्रमाणे 10वीच्या बोर्ड परीक्षेत आणि 12वीच्या बोर्ड परीक्षेत जे त्या त्या वर्षीच्या होणाऱ्या स्पर्धा ज्या असतात त्या स्पर्धांमध्ये काही क्रीडा स्पर्धांमध्ये विजेत्या मुलांना ग्रेस गुण मिळतात आणि त्या ग्रेस गुणांवरून त्यांचं भवितव्य खुलतं, उभं राहतं, त्यांना पुढे ॲडमिशनसाठी किंवा काही मार्क कुठं कमी पडतात त्याच्यामध्ये त्याचा बॅलन्स तयार होतो। परंतु कोरोनाच्या पार्श्वभूमीवरती मागच्या वर्षी शालेय स्पर्धा काही झाल्याच नाहीत कोणत्याच, मग त्याच्यानंतर जो आधार मिळतो ग्रेस गुणांचा 10वी आणि 12वीच्या मुलांना तो आधार त्यांचा गेला, त्याच्यामुळं त्यांना ते भयभीत झाले थोडेफार, कारण तिथं मार्काने त्यांचं भविष्य खुलायचं। पण म्हणून त्या अनुषंगाने माझ्या वतीने किंवा माझ्या संघटनेच्या वतीने आम्ही अशी मागणी केलेली माननीय मुख्यमंत्री आणि शालेय क्रीडामंत्री यांना की तुम्ही 10वी आणि 12वीच्या मुलांच्या क्रीडास्पर्धा होत नसेल तर त्यांची मागील वर्षाची जी प्रमाणपत्रं आहेत इयत्ता 9वीची 10वीसाठी आणि 12वीची 11वीची सर्टिफिकेट 12वीच्यासाठी त्या सर्टिफिकेटवरती ग्रेस गुण देऊन आत्ताच्या 10वी आणि 12वीच्या मुलांना एक सहानुभूतीचा एक आधार द्यावा, म्हणजे त्यांनाही त्याचा क्रीडा प्रकाराबद्दल आदर वाटेल, अभिमान वाटेल की मागच्या वर्षीची प्रमाणपत्रसुद्धा त्यांना उपयोगी पडली आणि त्यानुसार त्यांचं 10वी आणि 12वीचा बोर्डाचे मार्क जर मिळाले ग्रेस गुण तर त्यांचं भवितव्य खुलेल। व्हीनस ट्रेडर्सच्या वतीनं पुण्यातील त्यांच्या सर्व शाखांमध्ये 18 ते 21 फेब्रुवारी दरम्यान सर्व प्रकारच्या कॅनव्हासवर 25% इतका भरघोस डिस्काउंट देण्यात येणार आहे। पुण्यातल्या विविध कला महाविद्यालयामध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना याचा मोठा फायदा होणार आहे। व्हीनस ट्रेडर्सच्या आप्पा बळवंत चौक, फर्ग्युसन रोड, कोथरूड, वानवडी, मगरपट्टा सिटी आणि बाणेर येथील दुकानांमध्ये हा डिस्काउंट दिला जाणार आहे। कॅनव्हास बोर्ड रोल आणि कॅनव्हास पॅड आदींवर 25% डिस्काउंट असणार आहे। इतर दिवशी कॅनव्हासवर 10% इतका डिस्काउंट असतो, मात्र 18 ते 21 फेब्रुवारी या 4 दिवसात तो 25% असणार आहे अशी माहिती व्हीनस ट्रेडरच्या वतीने देण्यात आली आहे। आपल्याकडे कॅनव्हास, व्हीनस, पिकासो, फारॉय, फाईन आर्ट, लेनन असे कॅनव्हास आहेत। 18 ते 21 25% डिस्काउंट आहे, तर वेगवेगळ्या साईजमध्ये अवेलेबल असतील आणि ब्लॅक कॅनव्हास पण अवेलेबल आहेत आपल्याकडे, त
आता इतर पण बरेच प्रॉडक्टला रेग्युलर 10% डिस्काउंट असतो. 2x2 कॅनव्हास बोर्ड आहेत, मग 4x4 आहेत, मग तिथून ते 3x4 फुटापर्यंत आपल्याकडे अवेलेबल आहे. तर अदर हॉर्ड साईज तुम्हाला पाहिजे असेल तर आपलं तर ऑर्डर करून बनवून मिळेल तुम्हाला. त्याचं सर्व शाखांमध्ये डिस्काउंट अवेल. सोलारिस क्लबतर्फे आयोजित तिसऱ्या सोलारिस करंडक वरिष्ठ पुरुष राष्ट्रीय टेनिस स्पर्धेच्या 35 वर्षाखालील गटात पुण्याचा नीरज आनंद याने अग्रमानांकित रवींद्र पांडे यांचा पराभव करून खळबळजनक निकाल नोंदविला. धवल पटेल, राजेश दवे, राहुल शर्मा या खेळाडूंनी आपापल्या गटात प्रतिस्पर्धक खेळाडूंवर संघर्षपूर्ण विजय नोंदवित आगेकूच केली. सोलारिस क्लब मयूर कॉलनी येथे आणि डेक्कन जिमखाना क्लब येथे सुरू असलेल्या या स्पर्धेत 35 वर्षावरील गटाच्या पहिल्या फेरीतच सनसनाटी निकाल नोंद झाली. पुण्याच्या नीरज आनंद याने पुण्याच्याच आणि गतविजेत्या रवींद्र पांडे यांचा 6-4 6-4 असा सरळ सेटमध्ये पराभव करून अनपेक्षित निकालाची नोंद केली. 6 तास चाललेल्या सामन्यात नीरज आनंद याने रवींद्र पांडे या अग्रमानांकित खेळाडूंपेक्षा वरचढ खेळ केला. बेसलाईनवरून खेळताना नीरज याने ताकदवान क्रॉस शॉट्सचे अचूक प्रदर्शन केले. त्याच्या या वेगवान आणि अचूक खेळापुढे रवींद्र पांडेंचा निभाव लागला नाही. आजच्या सामन्यामध्ये रवींद्र यांना लय सापडली नाही व त्यामुळे सामन्यात टाळता येण्याजोग्या चुका झाल्या व त्याला पराभवाचा सामना करावा लागला. 35 वर्षाखालील गटात नवेंद्र सिंह चव्हाण याने नितेश रुंगटा यांचा 6-1 6-0 असा तर ज्ञानेश्वर पाडाळे याने रोहित माने यांचा 6-1 6-2 असा पराभव करून दुसरी फेरी गाठली. 45 वर्षावरील गटामध्ये राष्ट्रीय खेळाडू व गतविजेता नितीन किर्तने याने राहुल सिंगचा 6-0 6-0 असा सहज पराभव केला. अतितटीच्या सामन्यात राजेश दवे याने रामचंद्र व्ही यांचा ट्रायब्रेकरमध्ये पराभव केला. राजेश डिसुजा, राहुल शर्मा, सुनील लुल्ला, निलेश शाह, दिनेश कुमार, संजय डाबरा आणि केतन बेडेकर यांनी विजय मिळवत दुसरी फेरी गाठली. 70 वर्षावरील गटात धवल पटेल यांनी हेमंत साठे यांचा 3-6 7-5 7-6 असा संघर्षपूर्ण पराभव करून उपांत्यपूर्व फेरी गाठली. संजय जाधव यांच्या फिल्म मॅजिक या फिल्म स्कूलच्या उद्घाटनाला सिनेसृष्टीतल्या मोठ्या मोठ्या सुपरस्टार्सने उपस्थिती लावली. सई तामनकर, स्वप्नील जोशी, तेजस्विनी पंडित, अंकुश चौधरी, मानसी साळवी, उमेश कामत, सोनाली खरे, सिद्धार्थ जाधव, श्रेया बोगडे, संजय नार्वेकर या सुपरस्टार सोबतच नृत्य दिग्दर्शक उमेश जाधव, संगीतकार अमित राज आणि पंकज पडघन, फिल्ममेकर विजू माने, अभिजित पानसे, केदार शिंदे अशा सेलिब्रिटींची मांदियाळी फिल्म मॅजिक स्कूलच्या उद्घाटनाला दिसून आली. संजय जाधव यांचे गुरु आणि ज्येष्ठ अभिनेते सचिन पिळगावकर यांच्या हस्ते फिल्म मॅजिक स्कूलचे उद्घाटन झाले. यावेळी संजय जाधव यांना शुभेच्छा देताना सचिन पिळगावकर म्हणाले, संजयची वाटचाल मी खूप अगोदरपासून पाहत आलोय. त्याने अतिशय मेहनतीने आपलं करिअर घडवलंय. त्याचं नेतृत्व फिल्म मॅजिक स्कूलच्या विद्यार्थ्यांचं करिअर घडवायला नक्कीच उपयोगी पडेल. फिल्म मॅजिकच्या स्थापनेविषयी संजय जाधव म्हणाले, सिनेमाच्या मुख्य धारेत समाविष्ट होताना फिल्म सेटवर वापरली जाणारी भाषा वापरायची पद्धत अशा अनेक गोष्टी नवोदिताला शिकाव्या लागतात. सिनेसृष्टीत पाऊल ठेवताना इथला माहोल पाहून अनेकांना भांबवायला होतं. मी स्व अनुभवातून शिकत गेलो पण नव्या पिढीला आत्मविश्वासाने आपली वाटचाल करता यावी म्हणून माझ्या आणि सिनेसृष्टीतल्या नावाजलेल्या तंत्रज्ञानांच्या अनुभवाची शिदोरी आम्ही फिल्म मॅजिकामधून विद्यार्थ्यांना देऊ इच्छितो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे की ज्यावेळी एखादी फिल्म आम्ही अनाऊन्स करतो, यु नो, किंवा एखादा प्रोजेक्ट अनाऊन्स करतो, किंवा आता जर सोशल मीडिया इतका सगळीकडे पसरला आहे आणि सोशल मीडियामुळे ना कॉन्टॅक्ट्स इतके इझी झालेत, सो एनीबडी विल मेसेज यू की आम्ही ह्या इन्स्टिट्यूटमधनं कोर्स केला आहे आणि आम्हाला तुमच्या प्रोजेक्टमध्ये काम करायचं आहे. सो इनिशियली मी नेहमी हा विचार करायचो की मी पण कधीतरी अशी स्ट्रगल करत होतो. मी त्यावेळी सोशल मीडिया नव्हता ज्यावेळी मी लोकांना भेटायचो. सो प्रोड्युसर्सच्या ऑफिसमध्ये जा, डिरेक्टरच्या ऑफिसमध्ये जा, त्यांना सेटवर जाऊन भेटा आणि मग त्यांना सांगा की मला काम हवं आहे. आता तसं होत नाही, आता फार इझी होतं. आणि सेकंडली, कोणताही एक छोटासा कोर्स करतात अँड दे कम बॅक, दे कम टू यू अँड दे टेल यू की आम्हाला, आम्ही हा कोर्स केला आहे, आम्हाला तुमच्याबरोबर काम करायचं आहे. मी असा खूप विचार करतो की मला स्ट्रगल करायला लागली, मी दुसऱ्यांना स्ट्रगल करू देणार नाही आणि म्हणून मी खूप एंटरटेन करायचो. पण जेव्हा मी रिअलाईज केलं की ही सगळी वेगवेगळ्या इन्स्टिट्यूटमधनं शिकून आलेली मुलं आहेत, ती ज्यावेळी सेटवर येतात त्यावेळी त्यांना ॲक्च्युली सेटवर कुठे उभं राहायचं, फील्डमध्ये आहो म्हणजे काय आहोत आणि फील्डमधनं बाहेर जा म्हणजे काय करा, या गोष्टी माहितीच नसतात. कॅमेरा इकडे प्लेस्ड असेल तर मला कुठे उभं राहिलं पाहिजे ॲज अ टेक्निशियन, आणि
जर मी ॲक्टिंग करत असेल तर लाईट घ्यायचा म्हणजे काय करायचं, या छोट्या छोट्या गोष्टी असतात पण त्या यांना माहिती नसतात. सगळं थिअरिटिकल नॉलेज असतं जे पेपरवर असतं, आणि ज्यावेळी गप्पा मारतात ही मुलं त्यावेळी ती खूप छान गप्पा मारतात, यु नो, खूप कन्स्ट्रक्टिव्ह गप्पा मारतात. म्हणजे कधीकधी मलाही कॉम्प्लेक्स येतो की अरे यार हा तर विचारच केला नव्हता. दे नो ऑल द फिल्म मेकर्स, यु नो, दे नो ऑल द फिल्म मेकर्स थिअरीज, पण वेन इट कम्स टू प्रॅक्टिकल दे डोंट नो एनिथिंग अबाउट इट, यु नो. सो दॅट इज द रिझन मी असं ठरवलं की आपण असं काहीतरी सुरू करूया ज्याच्यात माझ्याकडे आलेला स्टुडंट जो आहे, माझ्याकडे जो शिकेल, त्याला पहिल्या दिवसापासून सेटवर काय करायचं, प्रॅक्टिकल फ्लोअरवर गेल्यावर काय करायचं हे त्याला कळलं पाहिजे. कोणत्याही सेटवर जर तो गेला तर गेल्यावर पहिल्यांदा कुठे उभं राहायचं हा खूप महत्त्वाचा मुद्दा असतो. हे आता ऐकताना खूप इझी वाटेल पण ज्यावेळी आपण सेटवर जातो त्यावेळी इट इज व्हेरी डिफिकल्ट, कारण तुम्हाला खरंच कळत नाही, कारण इतक्या प्रकारची लोकं इतकं वेगवेगळं काम करत असतात जे आपल्या डोक्यातही नसतं, आणि सडनली कोणी आपल्याला टपलीत मारून जातं, चल ना यार फील्डच्या हट जाना, तर दॅट टाईम इट इज व्हेरी डिफिकल्ट. सो मला असं वाटतं की माझ्या इन्स्टिट्यूटमध्ये जो येईल त्याला मी पहिल्या दिवसापासून फ्लोअरवर काय होतं हे शिकवण्याचा प्रयत्न करेन. संजय जाधव बरोबरचं माझं रिलेशन आहे आभाळमायापासूनचं, आणि मला असं वाटतं की तिकडे तो ॲज अ DOP होता. दुसरी तिसरी अशी सिरियल होती आणि तेव्हापासून मी आजपर्यंत आत्तापर्यंत अजूनही मी त्याच्याकडनं शिकतोच आहे. तर मला असं वाटतं की हे जे शिकण्याची वृत्ती त्याने आम्हाला लावून दिलेली आहे, तर ज्या ज्या आम्ही फिल्म्स एकत्र केल्या, ज्या ज्या आम्ही सिरियल्स एकत्र केल्या, त्या त्या प्रत्येक वेळेला नेहमी मला खूप चांगल्या गोष्टी शिकायला मिळाल्या. आणि मला असं वाटतं की जे मला शिकायला मिळालं तेच इथे येणाऱ्या सगळ्या विद्यार्थ्यांना मिळेल असं मला वाटतं. एक छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या आपल्याला खूप गोष्टी या इंडस्ट्रीमध्ये येताना वाटत असतात, पण त्याच्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते. ती मेहनत संजय जाधवने घेतली म्हणून आज हे मॅजिक तयार झालं, आणि हे मॅजिक तुम्हा सगळ्यांना अनुभवायला मिळावं ही बाप्पा चरणी प्रार्थना. पुन्हा एक नजर हेडलाईन्सवर. पालिकेच्या स्थायी समितीत नवीन 8 सदस्यांची निवड, विद्यमान अध्यक्ष हेमंत रासने यांची फेरनिवड. जम्मू काश्मीरच्या डोडा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर सागर डोईफोडे यांनी साधला पुणेकरांशी संवाद. गुरु तेग बहादूरजी यांच्या 400 जयंती वर्षानिमित्त जगभरात राबवणार विविध कार्यक्रम, संजय नहार यांची माहिती. आणि निम्म्या पुणेकरांवर वाहतूक नियम भंगाचा एक तरी गुन्हा. याचबरोबर आजचं बातमीपत्र इथेच संपलं. पाहत रहा पुणे दर्पण न्यूज.